बालपाडवा निमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे आज सकाळपासूनच आपण जर बघितलं तर गोविंद बागेत या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातून येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला भेटतायत। दिवाळीच्या शुभेच्छांची देवाणघेवाण या ठिकाणी होतीये। माझ्यासोबत सुप्रिया ताई आहेत। ताई, दिवाळीच्या पाडव्याच्या शुभेच्छा काय सांगा सगळ्यांना? खूप खूप सगळ्या तमाम महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला आमच्या सगळ्या परिवाराकडून मनापासून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा। हे सगळं वर्ष हे थोडंसं दुष्काळाची परिस्थिती राज्यात आहे, त्याच्यामुळे पांडुरंगाच्या चरणी एवढीच प्रार्थना करीन की कदाचित परतीचा पाऊस आला तर आनंदच आहे, पण जो अडचणीत आलेला बळीराजा आहे त्याला न्याय मिळते। सकाळपासून कार्यकर्त्यांची रीग आहे, कानाकोपऱ्यातनं कार्यकर्ते येत आहेत। काय आपण जर बघितलं तर कार्यकर्त्यांची काय भावना आहे? गेले पवारसाहेब जेव्हापासून आमदार झालेत त्याला जवळपास आज 65-66 वर्ष झाली, पाडव्याला आमच्या कुटुंबाची ही नेहमी, त्याच्यामुळे गेले 65-66 वर्ष ही गोष्ट या घरात होते। हे आमच्यासाठी एक ओपन हाऊस आहे आणि कुटुंबातले लोक त्या निमित्ताने एकाला भेटतात। यांना मी कार्यकर्ते म्हणणार नाहीत, हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार कुटुंबाचा अविभाज्य भाग आहे, त्यामुळे एक एकत्र फराळ करायची एक मोठी संधी आम्हालाही असते आणि सगळ्यांनाच असते। दादा येणार आहेत का सगळ्या महाराष्ट्रात? एक तर रोहित बीडला गेलेला आहे आणि रोहितची संघर्ष यात्रा आहे आणि मला खरंच अभिमान वाटतो रोहितचा की घरात सण असताना आज बेरोजगारी महागाई सारखी मोठी जी आव्हानं आहेत आणि त्याला रोहितनी शब्द दिला होता की मी आजच्या दिवशी बीडला असेन आणि तो दिलेला शब्द आज रोहित पाळतोय, ही खरंच आमच्यासाठी खूप अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे। तर आज तो कुटुंब इथले नाही पण आपलं जे कुटुंब आहे, जे महाराष्ट्राची मायबाप जनता आहे, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज रोहित बीडला गेलेला आहे। आणि दादाला डेंगी झालेला आहे, दादा गेले 21 दिवस ना मंत्रालयाला कुठेही आहे आणि डॉक्टरनी जो सल्ला दिलाय त्याप्रमाणे दादा करतोय। मोठी गर्दी जी आहे ती बारामतीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते। दादांना डेंग्यू झाले आणि रोहित पवार हे बीडमध्ये त्यांच्या संघर्ष यात्रा आहेत आणि दुसऱ्या बाजूला सकाळपासूनच आम्ही या सगळ्या कार्यकर्त्यांना भेटतो, दिवाळींच्या शुभेच्छा देत आहोत। आपण सध्या जर बघितलं तर बाळासाहेब पाटील काही वेळापूर्वी या ठिकाणी येऊन गेलेले, तर मोठी संख्या कार्यकर्त्यांची आपल्याला बारामतीत सकाळपासूनच पाहायला मिळते। कॅमेरामन आदर्श कटकेसह अक्षय बडवे, साम टीव्ही न्यूज, पुणे। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।